नमस्कार, मी हेमाली मोहिते. हितगुजी आमच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. अनेकांना चष्मा हा आपल्या व्यक्तिमत्वासाठी अडथळा वाटतो, पण दृष्टीसाठी तो आवश्यक असल्यानं चष्मा वापरणंही बंधनकारक. अशा वेळी चष्म्याचा नंबर कसा घालवता येऊ शकतो याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत, आणि याबाबत आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत नेत्रतज्ञ डॉक्टर वर्धमान कांकरिया. त्यांचं आपण आधी स्वागत करूया. डॉक्टर, सर्वप्रथम z24tasच्या स्टुडिओत आपलं स्वागत. थँक्यू सो मच. डॉक्टर वर्धमान कांकरिया यांची थोडक्यात ओळख करून घेऊया. डॉक्टर वर्धमान कांकरिया हे आंतरराष्ट्रीय ख्यातीची संस्था साई सूर्य नेत्र सेवासाठी कार्यरत आहेत. तसंच आंतरराष्ट्रीय ख्यातीचे तरुण नेत्रतज्ञ आणि अहमदनगरमधल्या लोकप्रिय असलेल्या साई सूर्य नेत्र सेवा इथल्या दृष्टीदोषावरील लेझर उपचार आणि नेत्ररोपण विभागाचे ते प्रमुख आहेत. सुरुवातीचं प्रशिक्षण मुंबईच्या KEM हॉस्पिटलमध्ये पूर्ण केल्यानंतर पुढचं प्रशिक्षण चेन्नईच्या शंकर नेत्रालयातून त्यांनी घेतलं. लॅसिकचे जनक डॉक्टर पॅलिकॅरिस यांच्या समवेत प्रदीर्घ संशोधन आणि प्रशिक्षण घेणारे ते एकमेव आणि पहिले भारतीय आहेत. त्यांच्या शोध निबंधांना अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पारितोषिकही मिळाले आहेत. या व्यतिरिक्त लिमका बुक ऑफ रेकॉर्डमध्ये 100 लॅसिक शस्त्रक्रिया 8 तासात केल्याबद्दल त्यांची नोंद करण्यात आली आहे. आज युरोपमधूनही अनेक प्रशिक्षणार्थी नेत्रतज्ञ त्यांच्याकडे अर्थात नगरला प्रशिक्षणासाठी येत असतात. त्यांच्या या ज्ञानाचा अनुभवाचा उपयोग तुम्ही करून घेऊ शकता. तुमचे प्रश्न तुम्ही या कार्यक्रमादरम्यान विचारू शकता. त्यासाठी आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800221010. तेव्हा आता थेट चर्चेला सुरुवात करूया. डॉक्टर, सर्वप्रथम आम्हाला सांगाल की नेमका चष्मा का लागतो? सर्वप्रथम सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आजच्या युगामध्ये चष्मा लागण्याचं सर्वात महत्वाचं कारण आहे की कारण की आजकाल फार लहान वयामध्ये आपल्याला मोबाईल्स बऱ्याच कंप्युटरचे काम करण्याचा जो ओघ वाढतो त्यामुळे आपल्या डोळ्याचा एक अतिरिक्त ताण असा तयार होतो, आणि चीन आणि विशेषतः बाकीच्या देशांमध्ये असं दाखवण्यात आलेलं आहे की या ताणांमुळे चष्म्याचा नंबर लागण्याची शक्यता असते. त्याबरोबर अनुवंशिकता ही या बाबतीमध्ये थोड्या प्रमाणामध्ये बऱ्याच ठिकाणी काम करते, आणि भौगोलिकरित्या आपण जर का आज बघितलं तर एशियातील चायना आणि जपान या ठिकाणी 40-50% पॉप्युलेशनमध्ये चष्म्याचा नंबर असतो, त्यामुळे कुठेतरी एक रेशियल अँगल सुद्धा याला आहे, त्यामुळे मल्टीफॅक्टोरियल आहे ही गोष्ट. आणि प्रदूषण किंवा आहार पण तितकाच कारणीभूत ठरू शकतो का? ठरू शकतो, पण या बाबतीमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये संशोधन घडतं आहे, चालू आहे, आणि एक्झॅक्टली या बाबतीमध्ये इतक्या गोष्टी कारणीभूत कुठे आणि कशा रीतीने असू शकतात त्या बाबतीत आपल्याला लवकरच कळेल. बरं, मग हे जे दृष्टीदोष आहेत जसं तुम्ही सांगितलं चष्मा लागण्यामागची कारणं तुम्ही सांगितलेत, मात्र हे जे दोष निर्माण होतात दृष्टीमध्ये ते नेमके कोणत्या प्रकारचे असतात? त्यापूर्वी आपण मला असं वाटतं की डोळा कशा रीतीने काम करतो हे जाणून घेणं खूप महत्वाचं. आपण आता इथे एका डोळ्याच्या मॉडेलच्या सहाय्याने बघूया. आपला डोळा हा प्रेक्षकांना अतिशय सोप्या भाषेत सांगायचं ठरलं तर आपला हा डोळा एखाद्या कॅमेरासारखं काम करतो. तर बेसिकली ज्याप्रमाणे कॅमेराला पुढे एक भिंग असतं आणि मागे एक सेन्सर किंवा एक फिल्म असतं, त्याप्रमाणे या डोळ्यामध्ये पण सर्वात महत्वाचं डोळ्यातलं भिंग म्हणजे पुढचा बुबुल किंवा पारदर्शी असणारा जो आपल्याला कॉर्निया असं आम्ही आमच्या भाषेमध्ये म्हणतो, याला सर्वात प्रखर असं भिंग आपल्या डोळ्यातलं म्हणता येईल. आणि जितके सूर्यकिरण किंवा जितके किरण आपल्या बुबुळावरती पडतात ते परावलंबित होत ते परावर्तित होतात, आणि त्यानंतर ते आतमध्ये हे जे भिंग आहे आपल्या डोळ्यातलं त्याच्यामधूनही परावर्तित होऊन पडद्यावरती अतिशय चांगल्या रीतीने ते सगळे एकत्रित येतात आणि आपल्याला स्पष्टपणे दिसू शकतं. तर या ज्या सर्व घडामोडी आहेत म्हणजे डोळ्याची लांबी, बुबुळाचा आकारमान, त्याची गोलाई आणि आतला भिंग, या बाबतीमध्ये कोणत्याही प्रकारे एक विसंगती आली तर चष्म्याचा नंबर यांना लागू शकतो आणि दृष्टीदोष तयार होऊ शकतो. आपण जर का आता या लॅपटॉपमध्ये बघण्याचा प्रयत्न केला या स्क्रीनमध्ये तर नेहमी आपण बघतो तेव्हा जे सूर्य जे किरणं येतात ते अतिशय चांगल्या रीतीने पडद्यावरती एकत्रित होतात आणि आपल्याला खूप स्पष्टपणे दिसू शकतं. परंतु काही जणांमध्ये ज्यांना आपण आपल्याला माहिती असतं की काही जणांना जवळचं चांगलं दिसतं पण दूरचं दिसू शकत नाही, त्याला सायंटिफिक भाषेमध्ये मायोपिया असं म्हणतात, आणि त्यांच्यामध्ये असे आलेले प्रकाश किरण हे पडद्याच्या पुढच्या बाजूला जाऊन एकत्रित होतात, आणि जेव्हा आपण निगेटिव्ह नंबरचा किंवा मायनसचा चष्मा वापरतो तेव्हा ते परत पडद्यावरती जाऊन पडतात आणि आपल्याला अतिशय स्पष्ट रीतीने दिसायला लागतं. त्याच्या उलट आपण बघितलं तर हायपरोपिया म्हणजे ज्याच्यामध्ये आपण जवळचा चष्मा वापरतो प्लस नंबरचा, त्यामध्ये या प्रकारचे प्रकाश किरण हे आपल्या पडद्याच्या मागे जाऊन एकत्रित होतात, आणि आपण प्लस नंबरचा चष्मा वापरला
तर ते परत पडद्यावरती एकत्रित चांगल्या रीतीने येऊन आपल्याला क्लिअरली दिसायला लागतं. त्याबरोबर एक तिसरा दृष्टीदोष असतो ज्याला आम्ही अस्टिग्मॅटिझम असं म्हणतो. हा आपल्या बुबुळाच्या किंवा डोळ्याच्या हा दोन दिशेला असणाऱ्या गोलाईतल्या फरकांमुळे होतो आणि यांना युजली एकाच दिशेमध्ये नंबर असतो. या विशिष्ट तीन प्रकारचे नंबर असतात आणि जसं आपल्याला सर्वांना माहिती आहे की 40 नंतर आपल्याला जवळचा एक चष्म्याचा नंबर लागू शकतो त्याला आमच्या भाषेमध्ये प्रेस बायोपिया असं म्हणतात. हे विशिष्ट चार प्रकारचे आपण दृष्टीदोष बघू शकतो. दृष्टीदोषांवर नेमके उपाय कोणकोणते आहेत? सर्वात सोपा उपाय म्हणजे चष्मा वापरणे. हे या सर्व दृष्टीदोषांवर आज जगामध्ये लाखो आणि करोडो पॉप्युलेशन या बाबतीमध्ये चष्मा वापरून आपले दृष्टीदोष त्या बाबतीमध्ये कुठे ना कुठे त्यांना उपयोग होतो आहे. पण तरी पण बऱ्याच जणांना चष्म्याचा जो एक अडथळा आहे तो कारण की चष्म्यामुळे आपल्याला एक परावलंबन येतं. ज्यांना चष्मा आहेत नक्की सांगू शकतील की सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा आपण चष्मा शोधतो आणि रात्री झोपताना शेवटी आपण कोणती गोष्ट करतो तर ती आपण चष्मा काढतो. त्यामुळे यामुळे येणारं जे परावलंबन आहे ते टाळण्यासाठी चष्मा लपवण्यासाठी काही जण सौंदर्य वर्धनासाठी कॉन्टॅक्ट लेन्सेसचा उपयोग सुद्धा जगामध्ये खूप पॉप्युलर झाला. पण कॉन्टॅक्ट लेन्सेस मी सुद्धा बऱ्याच जणांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये हेल्प झाली. काही जणांमध्ये कॉन्टॅक्ट लेन्सेसमुळे येणारा मेंटेनन्सचा त्रास आणि त्याच्यामुळे दररोजची कॉन्टॅक्ट लेन्स काढणे घालणे आणि त्याच्यामुळे येणारा रिकरंट एक्सपेंडिचर सारखा येणारा खर्च या सगळ्या गोष्टींमुळे एका वेगळ्या डोळ्यांच्या नेत्रशास्त्रातल्या एका वेगळ्या स्पेशालिटीला जन्म मिळाला आणि ती स्पेशालिटी म्हणजे रिफ्रॅक्टिव्ह सर्जरी म्हणजे चष्म्याचा नंबर घालवण्याचं शास्त्र आहे. तर या तिन्ही गोष्टी ज्यांना कोणाला दृष्टीदोष आहे यांच्यामध्ये लागू होऊ शकतात. बरं, जसं तुम्ही सांगितलं की एक उपाय म्हणजे चष्मा वापरणं, पण हा चष्मा वापरल्यामुळे काही समस्या निर्माण होतात, तर कोणकोणत्या असतात या समस्या? सर्वप्रथम म्हणजे की ज्यांना दृष्टीदोष आहे मी त्यांना सर्वांना प्रेक्षकांना सांगू इच्छितो की दृष्टीदोष असणं हा डोळ्यातला काही खूप मोठा रोग आहे असं नाहीये. त्यामुळे ज्यांना चष्मा वापरावा लागतो त्यांना कधी कधी चष्म्यामुळे जरी चांगलं दिसत असलं तरी पण त्याच्यावरती परावलंबन असणे. चष्म्यामुळे बऱ्याच गोष्टी आपल्याला करता येत नाहीत, जसं कोणाला पोहायचं असेल, कोणाला स्पोर्ट्समध्ये भाग घ्यायचा असेल. पण आता जी चष्म्याची जी गोष्ट आहे ही फक्त सौंदर्यापुरतीच न राहता त्याची परिभाषा ही त्याही पलीकडे व्यावसायिक आणि सामाजिक त्याला मोठा दृष्टिकोन आता लाभलेला आहे. कारण की आपल्याला माहिती आहे की आज आपल्याला सैन्यात जायचं असेल, आर्मीमध्ये जायचं असेल, नेव्हीमध्ये जायचं असेल तर ज्यांना चष्मा आहे त्यांना स्पष्ट नकार मिळतो आणि त्यांना आपल्या स्वप्नांना मुकावं लागतं. आणि त्याही पलीकडे भारतासारख्या ठिकाणी दुर्दैवाने चष्मा असणं हे उपवर मुलींसाठी एक व्यंग समजलं जातं आणि त्यांना लग्नाच्या दृष्टीने सुद्धा खूप मोठा अडथळा आणण्याची शक्यता असते. त्यामुळे या परिभाषेला चष्म्यामुळे येणाऱ्या अडथळ्यांना आता मोठा सामाजिक दृष्टिकोन लाभलेला आहे. मग या सगळ्या समस्यांचं निराकरण कसं करता येईल, काय उपाय आहे? जसं आपण बघितलं की ज्यांना चष्मा वापरायचा नाहीये ते नक्कीच कॉन्टॅक्ट लेन्सेसचा उपयोग करू शकतात. काही जणांना कॉन्टॅक्ट लेन्सेस सूट होत नाहीत किंवा त्याच्यामधून येणारे हे जे अडथळे आहेत, मेंटेनन्स आहे, वेळेच्या वेळेवर येणारा खर्च आहे. आणि तसं आपण बघितलं की कॉन्टॅक्ट लेन्स हा त्याला एक पर्याय आहे, हा त्याच्यावरचा उपाय नाही. तर त्याचा उपाय म्हणून एक रिफ्रॅक्टिव्ह सर्जरी म्हणजे जी लेझरची प्रणाली आपण डोळ्यांवरती अतिशय अचूक रीतीने वापरू शकतो आणि त्याच्यामुळे आपला चष्मा हा कायमचा जाऊ शकतो तर हे पॉसिबल आहे. तर लेझर प्रणालीमुळे हे नक्कीच होऊ शकतं. त्या बाबतीमध्ये तुम्हाला थोडंसं अधिक सांगायचं झालं तर लेझर प्रणाली चष्म्याचा नंबर घालवण्याचे हे जे ऑपरेशन आहेत हे तीन वेगवेगळ्या पातळींवरती काम करतात. तर जसं आपण या मॉडेलमध्ये आधी पण बघितलं, आपल्या डोळ्यातलं सगळ्यात महत्वाचं भिंग म्हणजे कॉर्निया किंवा बुबुळ. तर या प्रकारचे ज्या शस्त्रक्रिया होतात या प्रामुख्याने बुबुळावरती केल्या जातात. पण कधी कधी चष्म्याचा नंबर जर का प्रमाणापेक्षा मोठा असेल आणि जर का बुबुळाची जी जाडी आहे ती सेफ्टीपेक्षा कमी असेल तर बुबुळाच्या आतमध्ये जाऊन आणि भिंगाच्या समोर एक प्रकारची कॉन्टॅक्ट लेन्स ही परमनंटली डोळ्याच्या आतमध्ये टाकता येते. त्याला आम्ही इम्प्लांटेबल कॉन्टॅक्ट लेन्सेस असं म्हणतो. आणि ज्या रुग्णांमध्ये ह्या दोन्ही गोष्टी शक्य नसतात त्यांना कधी कधी आतलं भिंग बदलून कृत्रिम भिंगरोपण करून सुद्धा त्यांचा चष्म्याचा नंबर आपण घालू शकतो. पण तरी सुद्धा या सर्व टेक्निक्स मध्ये सध्या सर्वात जास्त पॉप्युलर आणि जी जगातली सगळ्यात लोकप्रिय अशी आपण समजतो ती प्रणाली म्हणजे लॅसिक सर्जरी होय. लॅसिक ही लेझर एक शस्त्रक्रिया आहे. नक्की, मग याच लॅसिक लेझर शस्त्रक्रियेविषयी आम्हाला अधिक माहिती सांगा जेणेकरून श्रोत्यांना सुद्धा या उपचार पद्धतीविषयी जास्त माहिती मिळेल. 100% कसं आहे की लॅसिक ही शस्त्रक्रिया जसं मी सांगितलं ही सध्या जगातली सगळ्यात लोकप्रिय अशी चष्म्याचा नंबर घालवण्याचं एक वेगळं साधन आहे आपल्याला अवेलेबल आहे. ही शस्त्रक्रिया या बाबतीत मला सांगायला खूप अभिमान वाटतो की ही माझे गुरु
प्रोफेसर पॅलिकॅरिस यांनी ग्रीस येथे जगामध्ये पहिल्यांदी संशोधित केली. त्यानंतर त्यांनी जगातले असंख्य डॉक्टरांना ट्रेन केलं. आणि फक्त आपण मागच्या काही वर्षांचा इतिहास बघितला तर फक्त मागच्या एका वर्षी अमेरिकेमध्ये 10 लाखापेक्षा सुद्धा जास्त रुग्णांवरती लॅसिक शस्त्रक्रियांमुळे त्यांना चष्म्यापासून कायमची मुक्ती मिळालेली आहे. तर आपण लॅसिक या शस्त्रक्रियेमध्ये नेमकं करतो काय, तर लॅसिक जर का आपण आज विचार केला की आपण बुबळावरती जे लेझर करण्याचा इथे प्रयत्न करतो त्यासाठी आपल्याला एक खूप अशा अचूक मायक्रो कॅरॅटोम या एका ब्लेडच्या सहाय्याने आपण एक छोटासा पापुद्रा बुबुळाचा अलगतपणे वेगळा करतो आणि त्याच्यावरती आपण एक्झॅमर लेझर या अतिशय अचूक अशा लेझरने बुबुळावरती मारा करतो आणि बुबुळाचा आकार आणि गोलाई या दोन्ही गोष्टी आपण हलकेसे बदलून टाकतो. त्यामुळे हा जो चष्मा आहे तो त्यांचा कायमचा निघून जातो. इथं या बाबतीमध्ये एक दुसरी गोष्ट जी मला तुम्हाला दाखवायची आहे ती म्हणजे ही की या बाबतीमधले जे सगळ्यात चांगली ऍडव्हान्समेंट या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आलेली आहे. जरी आपण डोळा हलवला लेझर चालू असताना तरी पण एक प्रकारचा ट्रॅकर असतो, तो डोळ्याची मुव्हमेंट ट्रॅक करतो आणि लेझर अतिशय अचूक रीतीने जिथे फायर व्हायला पाहिजे त्याच रीतीने खूप चांगल्या रीतीने फायर होतो आणि चष्म्याचा नंबर आपला पूर्णपणे निघून जाऊ शकतो. तर ही लॅसिकची जी प्रणाली आहे ही जवळपास सध्या -14 पासून ते +6 ते 7 पर्यंत FDA म्हणजे जे अमेरिकेतली फूड अँड ड्रग असोसिएशन आहे की त्यांनी ही अप्रूव्ह केलेली आहे आणि संपूर्ण जगामध्ये या बाबतीमधले असंख्य ऑपरेशन्स कंटिन्युअसली आजच्या घडीला सुद्धा हजारो ऑपरेशन झालेले आहेत. बरं, अतिशय उपयुक्त अशी म्हणता येईल अशी ही शस्त्रक्रिया आहे नक्की. आणि त्याचबरोबर किती सेफ आहे किंवा किती सुरक्षित आहे ही शस्त्रक्रिया याविषयी, कारण प्रत्येक वेळेस एखादी शस्त्रक्रिया म्हटलं आणि त्यातही लेझर शस्त्रक्रिया म्हटलं की सर्वसामान्य पेशंट्सना म्हणा किंवा त्यांच्या नातेवाईकांना म्हणा एक काहीशी भीती मनात असते की शस्त्रक्रिया कशी पार पडेल किंवा ती कशी असेल, त्याचे काही साईड इफेक्ट्स होतील का किंवा त्याहून नंतर काही त्रास होईल का, तर याविषयी ज्ञान. मला वाटतं की प्रोबॅब्ली आजच्या सेशनमधला सगळ्यात महत्वाचा प्रश्न असेल, कारण की आपल्या सगळ्यांना माहिती ज्यांना चष्मा आहे आणि ज्यांना चष्मा घालून आज संपूर्ण जग खूप चांगल्या रीतीने दिसू शकतं ते विचार करतात की मला इतक्या चांगल्या रीतीने जग जर का दिसत तर मला जर का लेझर करायचं असेल तर त्यामध्ये रिस्क काय, माझे डोळे तर अंध होणार नाहीत ना, माझी दृष्टी तर कमी होणार नाही ना, या सर्व गोष्टी सगळ्यांना नेहमीच पडतात, हे सगळे प्रश्न पडतात. सगळ्यात महत्वाची गोष्ट या प्रकारच्या लेझर प्रणालीमध्ये ही असते की पेशंटचं सिलेक्शन अप्रोप्रिएटली करणं हे सगळ्यात महत्वाचं असतं. कोणालाही चष्मा असला आणि तो पण कोणत्याही नेत्रतज्ञांकडे जातो तेव्हा नेत्रतज्ञ त्यांच्यावरती लगेच आल्यानंतर ऑपरेशन करू शकत नाहीत. त्यांच्या आधी त्यांना असंख्य अतिशय सोफिस्टिकेटेड आणि ऍडव्हान्स्ड अशा वेगवेगळ्या चाचणींना समोरं जावं लागतं. या चाचण्यांमध्ये त्यांच्या बुबळाची जाडी कशी आहे, त्याची गोलाई कशी आहे, त्यांचा मागचा पडदा किती तंदुरुस्त आहे, त्याच्यामध्ये काही छेद तर नाहीये ना, बाकीच्या त्यांचा जो आपण म्हणतो डोळ्यांचा जो हेल्थ आहे तो किती चांगल्या रीतीचा आहे, या सर्व गोष्टींचा खूप डिटेलमध्ये अभ्यास होतो. अश्रू किती चांगले आहेत त्यांचा सुद्धा अभ्यास होतो आणि याच्यामध्ये जे खरे उतरतील त्याच पेशंट्समध्ये आपण या प्रकारची शस्त्रक्रिया करू शकतो. तर जर का पेशंटचं सिलेक्शन अप्रोप्रिएटली अतिशय एक्सपिरियन्स सर्जन सेंटरमध्ये खूप चांगल्या रीतीने आणि एका एक्सपिरियन्स सर्जननी केलं असेल तर या बाबतीमधले धोके अक्षरशः निल असे आपण म्हणले तरी पण चालेल. या बाबतीमध्ये अजून तुम्हाला एक पावती द्यायची ठरली तर अमेरिकेमध्ये आज 2004 सालापासून ही शस्त्रक्रिया ही फक्त बाकीच्या सर्व पॉप्युलेशन मध्येच नाही तर नेव्ही, आर्मी, एव्हिएशन आणि तसेच नासामधले जे ऍस्ट्रॉनॉट्स आहेत यांच्यामध्ये सुद्धा सुमारे 24,000 शस्त्रक्रिया आजपर्यंत अतिशय चांगल्या रीतीने पार झालेल्या आहेत. एक महत्त्वाचा अडथळा जो चष्म्यामुळे येतो तो एक आपण तोडू शकतो, हा अडथळा पार करू शकतो. याच्यावर आपण ही चर्चा अशीच पुढे चालू ठेवणार आहोत, मात्र इथे घेणार आहोत एक छोटासा ब्रेक. पाहत राहा Z24tas, एक पाऊल पुढे. हितगुज या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. आज आपण इथं जाणून घेतो आहोत की चष्म्याचा नंबर कसा घालवता येईल आणि याविषयी आपल्याला मार्गदर्शन करतायत नेत्रतज्ञ डॉक्टर वर्धमान कांकरिया. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय तर लॅसिक उपचार पद्धतीने चष्म्याचा नंबर कसा घालवता येईल याविषयी आपण अधिक चर्चा पुढे करूया. डॉक्टर, मगाशी तुम्ही सांगितलं की हे ऑपरेशन किंवा लॅसिक ही उपचार पद्धती आहे ती अतिशय सेफ आहे, करता येऊ शकते. अमेरिकेचं तुम्ही उदाहरण दिलं, पण तरी सुद्धा असे काही पेशंट्स आहेत का की ज्यांच्यासाठी ही उपचार पद्धती अशक्य आहे किंवा कुणासाठी ही उपचार पद्धती जास्तीत जास्त शक्य होऊ शकते? सर्वप्रथम आपण या गोष्टींकडे जाऊ की कोणामध्ये ही होऊ शकते. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जसं आपण माहिती आपल्याला की आपली जी ग्रोथ असते किंवा जी डेव्हलपमेंट पूर्ण शरीराची चालू असते ही वयाच्या 18 वर्षांपर्यंत युजली सगळ्यांची पूर्ण होते, त्यामुळे चष्म्याचा जो नंबर लागतो तो सुद्धा जवळपास 17 ते 18 वर्षांपर्यंत स्थिर होतो. लॅसिक किंवा कोणत्याही जेव्हा आपण चष्म्याचा नंबर घालवण्याचा शस्त्रक्रियेचा विचार करतो तेव्हा चष्म्याचा नंबर हा कमीत कमी
एक वर्षापर्यंत स्थिर असणं हे खूप महत्वाचं असतं, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की ज्या रीतीने मी सांगितलं की ज्या सगळ्या सिलेक्शन क्रायटेरिया आणि वेगवेगळे टेस्ट आम्ही त्याच्या आधी कंडक्ट करतो, या सगळ्या इन्व्हेस्टिगेशन्स मध्ये जर का सगळ्या पॅरामीटर्स हे नॉर्मल लेवलमध्ये असतील तर या नॉर्मल पॅरामीटर्सनुसार आपण त्यांचं सिलेक्शन नक्कीच करू शकतो. आणि त्यानंतर जो तुमचा दुसरा महत्वाचा प्रश्न आहे की कोणामध्ये ही शस्त्रक्रिया करता येऊ शकत नाही, तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचावी असं मला वाटतं की लॅसिक ही शस्त्रक्रिया ज्या रुग्णांमध्ये बुबळाची गोलाई आणि त्याची जाडी ही एका ठराविक पॅरामीटरच्या बाहेर आहे त्यांच्यामध्ये करता येणे शक्य नसतं. आणि विशेषत काही रुग्णांमध्ये केराटोकोनस हा बुबुळाचा म्हणजे बुबुळ पातळ होऊन जाणारा आणि बुबुळाचा आकार अतिशय विचित्र रीतीने बदलणारा असा एक विशिष्ट प्रकारचा रोग असतो. या रोगाचं लक्षण हे असतं की त्याच्यामध्ये चष्म्याचा नंबर लागतो, मोठा नंबर पण लागू शकतो आणि चष्म्याचा नंबर सारखा बदलतो. त्यामुळे सगळ्या प्रेक्षकांमध्ये आणि जनरल पॉप्युलेशनमध्ये असं एक मिसकन्सेप्शन आहे की जर का आपण चष्म्याचा नंबर घालवण्याचं ऑपरेशन केलं तर हा जो नंबर आपला सारखा बदलतोय हा नीट होऊन जाईल आणि माझी दृष्टी वाढेल. पण ऍक्च्युली हे पेशंट जे असतात ज्यांना केराटोकोनस असतो आणि या प्रकारचे बुबुळाचे आजार त्यांना असतात त्यामध्ये लॅसिक किंवा कोणत्याही चष्म्याचा नंबर घालवण्याचे उपचार करणं बिलकुल शक्य नसतं आणि त्यांनी ते मुळीच करून घेऊ नये. त्याच्यासाठी कोलॅजन क्रॉस लिंकिंग नावाचा एक वेगळ्या प्रकारचा लेझर आहे जे या केराटोकोनस सारख्या या रोगाला वाढण्यापासून थांबवू शकतं. आणि माझे ग्रीस मधले दुसरे गुरु हे डॉक्टर किम्युनस हे या बाबतीतले जगातले एक खूप अग्रगण्य आणि पायोनियरिंग सर्जन मानले जातात. तर त्यांच्या संशोधनातून आपण अहमदनगर सारख्या ठिकाणी केराटोकोनस मध्ये फक्त हा रोग न म्हणजे फक्त हा रोग थांबणारच नाही तर त्याच्याबरोबर त्यांच्या दृष्टीमध्ये पण कशी वाढ होईल या बाबतीमध्ये पण काही विशिष्ट कॉम्बिनेशन थेरपी सुरू केलेल्या आहेत. पण त्यांच्यामध्ये लॅसिक करता येणं मुळीच शक्य नाही. थोडक्यात ज्यांना लॅसिक करता येणं शक्य नाही त्यांनी सुद्धा घाबरून जायची तशी गरज नाहीये, अनेक उपचार पद्धती त्यासाठी उपलब्ध आहेत. इथं आणखीन एक असं विचारायचं आहे, काही वयाची अट आहे या ऑपरेशनसाठी किंवा लहान मुलांसाठी करता येऊ शकते का? युजली जसं मी तुम्हाला सांगितलं की वयाची अट अशी असते की 17 ते 18 वर्षानंतर आपण हे ऑपरेशन युजली करतो. लहान मुलांमध्ये बाय डिफॉल्ट हे ऑपरेशन केले जात नाही. त्या बाबतीतलं फक्त एक किंवा दोन एक्सेप्शन आहेत. त्यापैकी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या लहान मुलांच्या दोन्ही डोळ्यांमधला फरक हा 3 पेक्षा जास्त असतो, म्हणजे एका डोळ्यातला नंबर हा -6 आणि दुसऱ्या डोळ्यातला -2 असेल, तर ज्या डोळ्यातला नंबर जास्त मोठा असतो तो डोळा न वापरल्यामुळे हा नंतरहून आळशी होऊन त्यांची दृष्टी कायमची कमी होण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा मुलांमध्ये जर का त्यांना चष्मा किंवा कॉन्टॅक्ट लेन्सेस वापरता येणं शक्य नसेल तर त्यांच्यामध्ये लॅसिक हे उपचार करून दोन्ही डोळ्यांचा चष्म्याचा नंबर सारखा करता येऊ शकतो. आणि त्यानंतर जे आपण लेझी आय साठी जी ट्रीटमेंट देतो पॅचिंग थेरपी ती दिल्यानंतर त्यांची दृष्टी वाढण्याची खूप चांगल्या रीतीने शक्यता असते. या बाबतीतलं संशोधन आपण साई सूर्य नेत्र सेवा इथे केलेलं आहे आणि अमेरिकन अकॅडमी सारख्या फार प्रतिष्ठित परिषदेमध्ये आम्ही हे नुकतंच प्रेझेंट केलं आणि संपूर्ण जगामध्ये त्याचा अवलंब होत आहे याचा मला अभिमान वाटतो. अतिशय उत्कृष्ट अशी माहिती आपण देत आहात आणि लॅसिक उपचार पद्धतीबद्दल अनेक समज गैरसमजही दूर होत आहेत. या निमित्तानं आपण ही चर्चा अशीच पुढे चालू ठेवणार आहोत, मात्र इथे घेणार आहोत एक छोटासा ब्रेक. पाहत राहा z24tas, एक पाऊल पुढे. धन्यवाद. हितगोजी, आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. आज इथं आपण जाणून घेतोय लॅसिक उपचार पद्धतीनं आपण चष्म्याचा नंबर कसा घालवू शकतो आणि याबाबत आपल्याला मार्गदर्शन करताय डॉक्टर वर्धमान कांकरिया. आपण पुन्हा एकदा चर्चेला सुरुवात करूया. डॉक्टर, लॅसिक उपचार पद्धती किंवा ही जी लॅसिक शस्त्रक्रिया आहे ती करत असताना नेमकं काय स्थिती असते काय सांगाल? सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मला ही सांगायची तुम्हाला की लॅसिक ही शस्त्रक्रिया करणं खूप सोपं आहे. अतिशय म्हणजे खूप फास्ट अशी प्रणाली आहे. यामध्ये काही सेकंदांमध्ये तुमचे नंबर आपण पूर्णपणे घालवू शकतो. दोन्ही डोळ्यांचे ऑपरेशन एका वेळेस होतात. या बाबतीमध्ये कोणतेही इंजेक्शन, भूल, टाका, पट्टी या बाबतीमध्ये काही गोष्टी करण्याची गरज नसते. येस, एक्झॅक्टली, खूप सोपी अशी पद्धत आहे. म्हणजे याला सर्जरी म्हणण्यापेक्षा एक छोटी ट्रीटमेंट म्हटलं तरी पण चालू शकेल. आणि बऱ्याच ठिकाणी हे आउट पेशंट डिपार्टमेंटमध्येही केली जाते, म्हणजे त्यांच्या छोट्या अशा लेझर सेटअपमध्ये. याच्यामध्ये महत्वाची गोष्ट असते की आम्ही ऑपरेशन करताना काही अनेस्थेशियाचे काही थेंब टाकतो डोळ्यांमध्ये आणि ते इनफ असतात, म्हणजे ते तेवढे पुरे असतात की त्यांना ऑपरेशन करताना इतकंसं सुद्धा जाणवत नाही की त्यांच्या डोळ्यावरती कुणी काही करत आहे. आणि दोन्ही डोळ्यांचे ऑपरेशन एकामागे एक होतात आणि दोन्ही डोळ्यांना मिळून आपण असं म्हणू शकतो की 5 मिनिटाच्या आतमध्ये हे पूर्ण प्रोसिजर पूर्ण होऊ शकतं आणि अतिशय चांगल्या रीतीने होऊ शकतं. त्यामध्ये कोणताही त्रास असा ऑपरेशन नंतर काही काळजी घ्यायची ऑफकोर्स घ्यायची आहे. जसं मी तुम्हाला आता सांगितलं की इतकं
इतकं सोपं ऑपरेशन आहे. बऱ्याच पेशंटला ही जादू वाटते आणि ती जादू वाटल्यामुळे त्यांना यातलं गांभीर्य समजत नाही. तर बेसिकली ही जादू सारखी जरी प्रोसिजर वाटली तरी पण यानंतर ही एक शास्त्रशुद्ध आणि खूप महत्वाची असं सायंटिफिक प्रोसिजर आहे. त्यामुळे ऑपरेशन नंतर घेण्याची काळजी याच्या बाबतीमध्ये आपण विशिष्ट काळजी घेतली पाहिजे. त्यामध्ये 4 ते 5 दिवस तुम्ही आपल्या डोळ्यामध्ये कोणत्याही पाणी जाणार नाही, त्याच्यामध्ये धूळ जाणार नाही, कोणती इजा होणार नाही याची काळजी घ्यायची. पुढचा 2 आठवडे तरी आपल्याला डोळ्यांना बिलकुल चोळायचं नाहीये. डोळ्यांमध्ये हलके असे पहिला 1 किंवा 2 दिवस थोडस फॉरेन बॉडी सेन्सेशन जे आपण म्हणतो डोळ्यात काहीतरी गेल्यासारखं थोडस सेन्सेशन होऊ शकतं, पण ते दुसऱ्या दिवसापासून अतिशय नॉर्मल होऊन जातं. जो काळा चष्मा आपण देतो तो सुद्धा आपण 7 दिवसानंतर अतिशय चांगल्या रीतीने बंद करू शकतो. आणि औषधं हे जवळपास 1-3 आठवड्यापासून ते 4 आठवड्यांपर्यंत थोडे चालू असतात, त्यानंतर त्या सुद्धा आपण बंद करू शकतो. तर या सगळ्या काळजी आपल्याला विशिष्ट रीतीने लॅसिक ऑपरेशन मध्ये घ्यायच्या असतात. आणि ज्या ज्या पद्धतीमध्ये आपण विचार करतो की लॅसिक या ऑपरेशनला मी एक वाव इफेक्ट आहे असं म्हणतो, म्हणजे ऑपरेशन केल्यानंतर अतिशय काही मिनिटांमध्येच पेशंटची दृष्टी जवळपास क्लिअर होऊन जाते आणि त्यांना जितक्या चांगल्या चष्म्या बरोबर दिसत होतं जवळपास तितकं चांगलं त्यांना चष्म्याशिवाय काही तासात दिसायला लागतं. तर ही जी जादू सारखी वाव इफेक्ट लॅसिक मध्ये आहे त्यामुळे पेशंट नंतर फार निर्धास्त होऊन जातात, पण तरी पण त्यांनी काळजी डोळ्यांची घेतली पाहिजे. डोळा हा अतिशय नाजूक असा अवयव आहे आपल्या शरीराचा आणि त्यामुळे तितकीच काळजी घेणं आवश्यक आहे. पण इथं जसं तुम्ही सांगितलं की चष्म्याशिवाय ही त्यांना अतिशय छान दिसू शकतं, पण इथं आणखीन एक डाऊट किंवा एक शंका अशी येते की ही उपचार पद्धती केल्यानंतर चष्म्याचा नंबर पूर्णपणे घालवता येऊ शकतो का आणि ते कायमस्वरूपी हा इफेक्ट असतो का? तर दोन्ही प्रश्नांकडे आपण वळूयात. हे दोन्ही प्रश्न प्रेक्षकांच्या दृष्टीने खूप महत्वाचे आहेत. पहिला प्रश्न की यामुळे चष्म्याचा नंबर पूर्णपणे जाऊ शकतो का? तर जसं आपण बघितलं की मेन जे कारण असतं की ज्यासाठी आपण हे लासिक करतो हे म्हणजे आपला चष्म्यावरचा जे परावलंबन असतं ते पूर्णपणे निघून जावं. त्यामुळे जवळपास सगळ्या पेशंट्समध्ये त्यांना चष्म्याची गरज परत आयुष्यामध्ये कधीच पडत नाही आणि त्यांचा नंबर उपयुक्त आहे. आपल्याला प्रेक्षकांचा एक प्रश्न येतोय, आपण तो त्यांचा प्रश्न घेऊया. वसंत मुळे बोलत आहेत बीड वरून, त्यांचा काय प्रश्न आहे ते ऐकूया. नमस्कार वसंत, बोला, प्रश्न विचारा. ते मला समोर उजा असला ना तर काही दिसत नाही. ओके उजेड असल्यावर दिसत नाही असं त्यांचा प्रश्न. मिस्टर मुळेंचा जो प्रश्न आहे तो ठीक या संदर्भातला जरी नसला तरी पण अतिशय महत्वाचा प्रश्न आहे की त्यांना पुढून जेव्हा लाईट येते किंवा उजेड असतो तेव्हा दिसत नाही. त्यांच्या आवाजावरून असं वाटतं की त्यांचं वय जवळपास 85 आसपास असलं पाहिजे. युजली अशा वयामध्ये अशा प्रकारे उजेडाचा होणारा त्रास हा विशेषतः एका विशिष्ट प्रकारच्या मोतीबिंदूमुळे होऊ शकतो. या मोतीबिंदूला आम्ही आमच्या भाषेमध्ये पोस्टेरियर सबकॅप्सुलर कॅट्रॅक्ट असं म्हणतो. आपलं मोतीबिंदू हे भिंगामध्ये होतो आणि त्याच्या मागच्या बाजूला जेव्हा तो होतो तेव्हा अशा रीतीने होऊ शकतं. एका छोट्याशा प्रोसिजर नंतर मोतीबिंदूच्या ऑपरेशन नंतर ते चांगल्या रीतीने ट्रीट होऊ शकतं. आणखीन एक असा प्रश्न आहे, साई सूर्य नेत्रसेवाची एक विवाह दृष्टीभेट योजना आहे त्याविषयी सांगा. जसं आपण सुरुवातीलाच म्हणालो की दुर्दैवाने भारतामध्ये चष्म्याचा हा प्रश्न हा फक्त सौंदर्यापुरता किंवा व्यवसायापुरता हा लिमिटेड राहिलेला नाहीये, तर त्याला एक वेगळ्या प्रकारचा खूप मोठं सामाजिक गांभीर्य आहे. आणि हे सगळ्यात मोठं सामाजिक गांभीर्य आहे की उपवर मुलींना जर का चष्मा असला तर भारतासारख्या ठिकाणी बऱ्याच वेळा त्यांना लग्न जमवण्यामध्ये खूप मोठा अडथळा येऊ शकतो. आणि ही गोष्ट आम्हाला जवळपास 20 ते 22 वर्षांपूर्वी लक्षात आले. आपली संस्था या चष्मा घालवण्याच्या ऑपरेशनमध्ये गेल्या जवळपास 27 वर्षांपासून काम करते. आणि जेव्हा हे लक्षात आलं तेव्हा बऱ्याच जणांना असं पण आम्हाला लक्षात आलं की काही जणांना याचा जो खर्च आहे तो झेपत नाही जे उपभर मुली असतात आणि त्यांची लग्न जुळत नाही. तर त्यामुळे 8 मार्च म्हणजे महिला दिनानिमित्त आपण या उपभर मुलींसाठी एक विवाह दृष्टी भेट, आपण जेव्हा एक भेट म्हणतो की कोणी कोणाला भेट दिली तर ती काही काळ टिकते पण ही चिरंतन काळ राहणारी कायमची त्यांची दृष्टी भेट आहे. आणि या भेटीनंतर म्हणजे त्यांची चष्म्याचा नंबर पूर्णपणे तर जातोच, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट की त्यांच्या पुढच्या भवितव्याला खूप मोठ्या रीतीने चालना मिळते. नक्की अतिशय उत्कृष्ट आणि उपयुक्त अशी ही योजना साई सूर्य नेत्रसेवाकडून दिली जाते. अतिशय छान माहिती दिलीत. कार्यक्रमाची वेळ इथं संपलेली आहे, आपण इथं आलात आणि इतकं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. थँक्यू सो मच. धन्यवाद. इथं या कार्यक्रमामध्ये आज इथं थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा Z24 तास, एक पाऊल पुढे.